नमस्कार. ऑनलाईन स्वराज्य सारथी मंजुषा आहेस ना? हॅलो हॅलो रश्मी. येस, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग एव्हरीवन. या तर आपण आता भेटणार आहोत चेंज युअर थॉट चेंज युअर लाईफ, आणि थोडासा आम्ही फॉर्मॅट चेंज केलेला आहे. वी आर गोइंग टू सी 6 वर्सेस एका वेळेला. आजच्या वर्सेस आहेत 50 to 55 आणि वी विल नॉट से एव्हरी वर्स इन डिटेल, पण आम्ही संक्षिप्त रूपात एक एक वर्स सांगू आणि प्रॅक्टिसेस सांगू. So let's begin, Manjusha. Okay. So change your thought, change your life by Wayne Dyer based on Tao Te Ching. 50th verse. Between birth and death, 3 in 10 are followers of life. 3 in 10 are followers of death. And men just passing from birth to death also number 3 in 10. Why is this so? Because they clutch to life and cling to this passing world. But there is 1 out of 10, they say, so sure of life that tigers and wild bulls keep clear. Weapons turn from him on the battlefield. Rhinoceros have no place to horn him. Tigers find no place for claws, and soldiers have no place to thrust their blades. Go ahead, Manjusha. तुला काय वाटतं हे वर्स थोडक्यामध्ये काय सांगते? येस रश्मी, आय थिंक की ह्याच्यामध्ये ना खूप डीप मिनिंग आहे. आपण ह्याच्याकडे कसं बघतो त्याच्यावर हे डिपेंड करतं. पण एक साधा सोपा सरळ जर आपण ह्याच्यातनं अर्थ काढला तर 100 30 लोक जे असतात ना ते जीवनाला धरून ठेवण्याची जिद्द करत असतात. कसं तरी धडपड करून हे जीवन खूप मौल्यवान आहे त्याला धरून ठेवतात. उरलेले 30% लोक जे असतात ना, 100 30 लोक, ते मृत्यूची वाट बघत असतात आणि त्यांना अतिशय भीती वाटत असते मृत्यूची, की अरे बापरे आपण मेलो तर काय. आणि 100 आणखी 30 लोक जे असतात ना ते फक्त ह्याच्यासाठी जगत असतात कारण ते मरत नाही. आता राहिले 10% लोक, म्हणजे 100 10 लोक. आणि मग हे लोक जे असतात हे आपलं जीवन कसं जगतात की दे आर शुअर ऑफ लाईफ असा शब्द वापरला इथे. आणि मग हे जे टायगर्स, वाईल्ड बुल्स वगैरे हे जे आहे ना, हे आपल्या मनातल्या सगळ्या शंका कुशंका ह्यांना मेटाफॉरिकली असं रिप्रेझेंट करायचा प्रयत्न केलाय. आणि ह्याच्याने ह्यांना अजिबात भीती वाटत नाही, कारण त्यांनी काय रिअलाइज केलेलं असतं की तुम्ही एका अशा जागेवर आहात, तुम्ही एका अशा जागेवर राहत आहात, किंवा तुमचं सोल, तुमची आत्मा एका अशा जागेवर आहे जिथे डेथ एंटरच करू शकत नाही. थोडक्यात कुठेतरी पुनर्जन्माची व्याख्या किंवा आत्मा किंवा परमतत्वात विलीन होणं किंवा मोक्षाकडे नेणं असा कुठेतरी इथे मला संदर्भ दिसून येतो. आणि म्हणून हे बायफर्गेशन मला फार आवडलं या वर्स मधलं, की 100 30 30 30 आणि 10. आता आपल्याला विचार करायचा आहे की आपण कुठल्या पायरीवर आहोत. परफेक्ट. व्हेरी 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 नाईस. सो लेट्स गो टू द नेक्स्ट. आणि भरभर जातोय पण तरी सुद्धा ह्या ऑल 6 वर्सेस आर इंट्रोस्पेक्शन साठी आपण वापरू शकतो. डू यू अग्री मंजुषा? या. नेक्स्ट वन, 51st वर्स. द वे कनेक्ट्स all living beings to their source. It springs into existence, unconscious, perfect, free, takes on physical body, lets circumstances complete it. Therefore, all beings honor the way and value its virtue. They have not been commanded to worship the Tao and do homage to virtue, but they always do it spontaneously. The Tao gives them life. Virtue nourishes and nurtures them, rears and shelters and protects them. The Tao produces but does not possess. The Tao gives without expecting. The Tao fosters growth without ruling, and this is called hidden virtue. All under heaven. Oh, this is next. This is the next one. Yeah. Okay. Yeah. So the 51st was very very beautiful. आणि Beautiful. खूपच सुंदर वर्स होती. ह्याच्यामध्ये ना 3 वस्तू अशा वेगळ्या वेगळ्या मांडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय असं वाटलं मला, की द वे हे आपण खूपदा आतापर्यंतच्या वर्स मध्ये हे 3 शब्द बघितलेले आहेत. द वे, दाव आणि वर्च्यू.
आता जर आपण दवे म्हणजे मार्ग जो काही आहे, दाव म्हणजे ती हायर एनर्जी. आता हे तिन्ही लोक आपल्याला काय काय करतात जर ह्यांना क्युम्युलेटिव्ह बघितलं तर, दा एनर्जी आपल्याला लाईफ देते, वर्च्यू म्हणजे सद्गुण, सद्गुण पूरक असलेले एक मार्ग, असा दवे, दाव आणि वर्च्यूचा अर्थ माझ्याप्रमाणे मी लावला. आणि म्हणून एक आपण खूप लहानपणी प्रॉवर्ब सारखं नेहमी ऐकायचो किंवा मी नेहमी म्हणायचे किंवा मोठे लोक म्हणत आले की रिस्पेक्ट कॅनॉट बी डिमॅन्डेड, इट हॅज टू बी कमांडेड. तर इथे हा एसेन्स ऑफ दिस वर्स मला असंच वाटलं, कारण इथे लिहिलेलं आहे दे हॅव नॉट बीन कमांडेड टू वर्शिप द डाव अँड डू होमेज टू द वर्च्यू. Therefore, all beings honor the way and value its virtue, but they always do so spontaneously. स्वतःहून आतून मनातनं आपल्याला रिस्पेक्ट किंवा आपल्याला त्या मार्गाप्रती श्रद्धा, सद्गुणांनी पूरक असलेलं लाईफ जगण्याची इच्छा असं असलं पाहिजे. आणि त्याच्याच बरोबरीने माझ्याप्रमाणे माझ्या अँगलनी सर्वात इम्पॉर्टंट सेंटेन्स जर कुठला असेल या वर्सचा तर तो हा आहे, द लव्ह प्रोड्युसेस बट डज नॉट पजेस. आणि म्हणून मी आता विश्वास ही जी कविता केली होती हिंदी मधली, त्याचा एकदम 100% रेझोनेट झालं. आणि म्हणजे सिंक्रोनिसिटी म्हणतात की आपण जेव्हा या एनर्जी मध्ये राहतो तेव्हा आपल्याकडनं जे लिहिलं जातं की जननी कभी बेचैन नहीं होती क्योंकि वो जानती है जन्म देने और मालिक होने के बीच का फर्क. आणि तेच एक्झॅक्टली या सेंटेन्स मध्ये म्हटलंय असं मला वाटलं की द दाव प्रोड्युसेस बट डज नॉट पजेस. आणि आपण नेमकं इथेच कुठेतरी फरक करायला विसरून जातो. आपली मुलं आपण म्हणतो की आपण त्यांना जन्म दिला, पण आपण त्यांना पजेस करतो असं वागायला लागतो हळूहळू, आणि मग त्या दाव एनर्जी पासून आपण वेगळे व्हायला. येस रश्मी. व्हेरी गुड, व्हेरी नाईस. आणि मला तो हा शब्द हिडन वर्च्यू पण खूप आवडला शब्द, की how what is hidden virtue. Very beautiful, all these verses. 52. All under heaven have a common beginning. This beginning is the mother of the world. Having known the mother, we may produce to know her children. Having known the children, we should go back and hold on to mother. Keep your mouth shut and guard your senses, and life is ever full. Open your mouth, always be busy, and life is beyond hope. Seeing the small is called clarity. Keeping flexible is called strength. Using the shining radiance, you return again to the light and save yourself misfortune. This is called the practice of eternal life. अतिशय सुंदर वर्स आहे. अतिशय सुंदर वर्स आहे रश्मी. खरंच म्हणजे हे क्लब करण्यामागचं कुठेतरी दैवी संकेत असावा असं वाटतं की हे क्लब करून आपण जे घेतलं ना ह्याच्यातनं एसेन्सेस, दे वेर व्हेरी गुड टू अंडरस्टँड अँड टू जस्ट से ओ वाव. तर ह्या वर्स मधनं मला कुठेतरी सीइंग द स्मॉल इज कॉल्ड क्लॅरिटी. आपण अणु, परमाणु, डिव्हिजन ऑफ ॲटम्स, इलेक्ट्रॉन्स, प्रोटॉन्स, न्यूट्रॉन्स अशा अँगलनी जरी बघितलं तरी क्लॅरिटी येत जाणं. आणि फ्लेक्झिबिलिटी इज कॉल्ड स्ट्रेंथ. तर आपण ह्या प्रकारच्या वर्सेस आधी पण बघितले आहे की गवताचं पातं जे असतं ते फ्लेक्झिबल असतं आणि म्हणूनच ते टिकतं. तर ह्याचा अर्थ खूप जास्त ताठ राहण्यामध्ये देर इज नो फन. Being flexible gives you strength. जेव्हा की आपल्याला व्यावहारिक जगामध्ये नेहमी असं वाटत असतं की अरे हे लवतंय, हे वागतंय, म्हणजे ह्यांच्याकडे स्ट्रेंथची कमी आहे. पण जस्ट रिव्हर्स इज ऑलवेज द ट्रू. आणि इथे आपल्याला पूर्णपणे आपल्या जीवनाची सायकल एक्सप्लेन केली आहे की आपण कुठून आलो. तर कॉमन बिगिनिंग आहे आपल्या सगळ्यांचे पूर्वज अँसेस्टर्स. वी हॅव कम फ्रॉम इदर यू सी अबाउट थिअरी ऑफ एव्होल्युशन ऑर ॲडम अँड इव्ह ऑर व्हॉट एव्हर. सो वी ऑल हॅव द कॉमन बिगिनिंग. आणि मग मदर ऑफ द वर्ल्ड आपण आदिशक्ती म्हणूया ऑर व्हॉट एव्हर. अँड देन आपण जेव्हा तिला जाणून घेण्याची प्रोसेस सुरू करतो तेव्हा तिची मुलं आपल्याला जाणवतात. म्हणजे ही सगळी सृष्टी आपण केव्हा जाणू शकतो, जेव्हा आपण त्या आईला जाणू. आणि जसंच आपण आईला जाणतो तसं आपण परत त्या मुलांना जाणायला सुरुवात करतो असं वाटायला लागतं जणू काही आपल्याला. तेव्हा आपण परत त्या आईकडे, म्हणजे जिथून आपण सुरू झालो, जिथून आपला उगम झाला, तिकडे आपण हळूहळू जात जातो. आणि म्हणूनच कीपिंग युअर माउथ शट म्हणजे इंटरनलाइज होणं. आणि आपण हा फ्रेज खूपदा वापरलाय की यू युअर सेल्फ आर मिनी युनिव्हर्स. तर आपण स्वतःला जेवढं जाणू आतमध्ये तेवढं आपल्याला हा युनिव्हर्स, हे उद्गम आपला, त्या परमात्माकडे जाण्याचा मार्ग, मोक्ष, व्हॉट एव्हर, आपण खूप सारी नावं त्याला दिलेली आहेत, हे सगळं आपल्याला कळतं. आणि मग इटर्नल लाईट तू पुढे सांगशीलच त्याच्याविषयी प्रॅक्टिसमध्ये. आणि एकूण आपण काय म्हणतो की हे शरीर आहे, ये मिट्टी में मिल जाना है, परत सायकल कम्प्लीट होणार आहे. आणि मौनम सर्वार्थ साधनम, असे दोन मला ह्या दृष्टीने मांडावेसे वाटले. येस, फार सुंदर,
फार सुंदर. 53, if I have even just a little sense, I should walk in the great way, and my only fear would be strain. The great way is very smooth and straight, and yet the people prefer devious path. That is why court is corrupt, the fields lie in waste, the granaries are empty, dressing magnificently, wearing a sharp sword, stuffing oneself with the food and drink, amassing the wealth to the extent of not knowing what to do with it, is being like a robber. I say this pomp at the expense of others is like the boosting the thieves after looting. This is not the Tao. Yes, Rashmi, again a very beautiful verse. जेव्हा आपण रेफरन्स टू कंटेक्स्ट बघतो की कसा फ्लो होतोय या सगळ्या वर्सेसचा, तर आता पुढे जाऊन आपण काय म्हणतोय की आपल्याला थोडीशी जरी बुद्धी असेल ना, इफ वी आर इन अवर सेन्सेस, तर आपण त्या मार्गावरती, दिलेल्या मार्गावर व्यवस्थितपणे मार्गक्रमण करू शकतो. आणि आपल्याला नेहमी अशी भीती वाटत असते की या पाथवरनं आपण भटकून तर नाही जाणार, इकडे तिकडे तर नाही जाणार. पण जर आपण त्या दिलेल्या पाथवर, त्या द वेवर आपण जर स्टिक राहिलो, तर एकदम शांत स्मूथ आपलं आयुष्य छानपणे जगू शकतो आपण. आता इथे एक अपोजिट साइड आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला गेलाय की कुठलीही गोष्ट म्हणजे अमीर आणि गरीब यांच्यामधली खाई, ह्यांच्यामधली दरी ही आपल्याला इथे जाणवून देण्याचा प्रयत्न केलाय. आता ती वैचारिक दृष्ट्या सुद्धा असू शकते, सांपत्तिक दृष्ट्या सुद्धा असू शकते. पण काही लोक आहेत ज्यांच्याकडे अमाप ते भरतच चाललेत, इतकं भरतात की समजत नाहीये कुठे ठेवू. आणि दुसरीकडे काही लोक असे आहेत की ज्यांच्याकडे काहीच नाही आहे. तर हे दोन्ही गोष्टी आपल्याला जर अवॉइड करायच्या असतील तर आपल्याला कंपॅशन ठेवलं पाहिजे. कारण जर डाव एनर्जी बरोबर राहायचंय तर आपण कंपॅशनेट असणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या स्वतःला आपण ऍज अ पार्ट ऑफ, म्हणजे इथे कुठेतरी मला पंचमहाभूतांचं आठवण झाली की आपण कशाने बनलेलो आहोत. जसं प्रिव्हियस वर्स मधनं म्हटलं आपण की आपल्याला भीती नेमकी कशाची वाटते, किंवा ही सायकल जी आहे नेचरची सायकल, किंवा वेब जे आहे आपलं फूड वेब, फूड चेन, अशा आपण गोष्टी सायन्स मध्ये वाचतो. तसंच आपलं शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे आणि त्या शेवटी तिथेच लयाला जाणार आहे. हे जर आपण लक्षात ठेवलं तर आपला जो सराउंडिंग एन्व्हायरमेंट आहे ह्याच्याबरोबर आपण व्यवस्थितपणे आपल्या सगळ्या गोष्टींना म्हणजे आपण ऑनर करायला शिकू त्याला, अँड लाईफ विल बी मोर कंपॅशनेट टू एव्हरीवन अराउंड अस. येस रश्मी. Beautiful. 54. Whoever is planted in Tao will not be rooted up. Whoever embraces the Tao will not skip away. Generations honor generations endlessly. Cultivated in the self, virtue is realized. Cultivated in the family, virtue overflows. Cultivated in the community, virtue increases. Cultivated in the state, virtue abounds. The Tao is everywhere. It has become everything. To truly see it as it is. The Tao is everywhere. Okay. In a person, see it as a person. In a family, see it as a family. In a country, see it as a country. In the world, see it as the world. How do I know this is true? By looking inside myself. Another अतिशय सुंदर वर्स. येस येस. आणि परत तेच प्लीज इंटरनलाइज असा सगळीकडे संदेश देण्यात येतोय आपल्याला. या वर्षच्या माध्यमातून पण सुद्धा तेच सांगण्यात आलंय. सिक्वेन्सिंग बघ कसं केलंय, जे आपल्याला दिसून येतं नेहमीच की हो ना, की पर्सन, फॅमिली, कंट्री, वर्ल्ड, आणि मग अगेन लुक इनसाइड. सो हा सिक्वेन्सिंग म्हणजे पिंडी ते ब्रह्मांडी आपण म्हणतो, किंवा ज्याला आत्मज्ञान झालेलं आहे असा जो व्यक्ती असतो तो कसा वागू शकतो, तर हे खरंच कसं बघायचं, तर ह्याचं खूप ब्युटिफुल एक्सप्लेनेशन ह्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि जो व्यक्ती त्या डाव बरोबर अलाइंड आहे ते जनरेशन टू जनरेशन एंडलेसली पास ऑन होतंय. सेल्फ व्हर्च्यू रिअलाइज होतात ते, मग सेल्फ व्हर्च्यू मधनं फॅमिलीची व्हर्च्यू तयार होते. म्हणजे आपण असं म्हणतो ना की ह्या खूपदा आपण असं व्यावहारिक भाषेत म्हणतो की युजली पूर्वीच्या काळी जेव्हा लग्न व्हायची तेव्हा फॅमिली बघून लग्न व्हायची, कारण या फॅमिलीतला मुलगा किंवा मुलगी एका विशिष्ट पठडीतच वागणार आहे असा आपल्याला जणू काही खूप विश्वास असायचा. सो कल्टिवेशन हा एक जो अँगल आहे तो तेव्हा शक्य आहे की जेव्हा आपण त्या
त्या डाव एनर्जीमध्ये, पण त्या फॅमिलीमध्ये, कंट्रीमध्ये, वर्ल्डच्या आपल्याला आधी समजून घेतलं पाहिजे की ह्याची बिगर व्हर्च्यू काय आहे. सो येस, खूप मला हे छान कसं वाटलं माहिती, हे मला असं दिली. वाटलं की असा एक कॉन्सेंट्रिक सर्कल असेल आणि सर्कल मोठं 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 होत गेलं आणि त्याचा प्रकाश वाढत गेला की सेल्फ मध्ये येस आहे, त्याच्या बाहेर फॅमिली, त्याच्या बाहेर कम्युनिटी, त्याच्या बाहेर स्टेट, आणि जसा जसा ओपन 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 होत गेलं, इट्स लाईक अ कमळ उघडत गेलं, तसं मी व्हिज्युअलाइज केलं की इट्स लाईक अ इन्क्रीजिंग, त्याचा ऑरा इन्क्रीज होत गेला, असं दिसलं सडनली. म्हणजे असं सेंटर पॉइंट नंतर तू जसं म्हणते तसं आपण आउटसाइड सर्कल्स मोठे करत गेलो, कॉन्सेंट्रिक सर्कल मोठी मोठी होत गेली सर्कल, आणि त्याचा ऑरा वाढत गेला. कारण सेल्फ मधनं मग आपण फॅमिलीमध्ये मोठं सर्कल झालं, त्याच्यातनं कम्युनिटीमध्ये अजून मोठं, त्याच्यातनं पूर्ण कंट्रीमध्ये मोठं मोठं सर्कल होत गेलं. आणि आय फेल्ट लाईक महात्मा गांधी, मार्टिन ल्युथर किंग, नेल्सन मंडेला, I could relate to them that they first worked on themselves, then family, community and state. So they became the great people because from inner circle they went to the country doing something for the country. Ultimately last मध्ये how do I know this is true? By looking inside me. Looking inside me. Exactly. त्या लास्टच्या बिंदू, एक्झॅक्टली, परत त्यांनी तुला आम्हाला आतमध्ये घातलं, असं. Yes. Very nice. 55th verse. He who is in harmony with Tao is like a newborn child. Deadly insects will not sting him. Wild beasts will not attack him. Birds of prey will not strike him. Bones are weak, muscles are soft, yet his grasp is firm. He has not experienced the union of man and woman, but is whole. His manhood is strong. He screams all day without becoming hoarse. This is perfect harmony. To know the harmony is to know the changeless, and to know the changeless is to have insight. Things in harmony with the Tao remain. Things that are forced grow for a while, but then wither away. This is not the Tao, and whatever is against the Tao soon ceases to be. And another beautiful verse. इथे परत आपल्याला मेटाफॉरिकली डेडली इन्सेक्ट्स विल नॉट स्टिंग देम म्हणजे काय की चाइल्ड लाईक, जसं रश्मी नेहमी म्हणते की आपण चाइल्ड लाईक पोझिशन मध्ये जेव्हा असतो किंवा त्या स्टेट मध्ये असतो तर आपल्याला सगळं जे आसपासचं जग आहे ते छान वाटत असतं आपल्याला, आणि फक्त काय काम आहे आपल्याकडे, काय उरलंय काम की आपण ओरडलं की आपल्याला मिळतं, आणि एवढंच फक्त आपल्याला बघायचं असतं. आणि बाकी हे जे स्टिंग्स आहेत किंवा बर्ड ऑफ प्रे, बोन्स आर वीक, मसल्स आर सॉफ्ट, येट हिज ग्रास्प इज फर्म. आता म्हणजे एका बाळाच्या हातात तुम्ही जर आपलं बोट दिलं तर तो किती घट्ट पकडून ठेवतो, अशी ही अनालॉजी जर आपण बघायची ठरवली तर ह्याला मी रिलेट करू शकले कुठेतरी की काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे जे गोष्टी आहेत या सगळ्या आपण अशा होल्ड ऑन करून ठेवलेल्या आहे. या जेव्हा केव्हा निघतील तेव्हा आपण चाइल्ड लाईक होऊ. कारण त्याच्या आयुष्याकडे बघितलं की इवन स्टार्टिंग विथ द बेली ब्रीदिंग अँड आफ्टर दॅट हॅव्हिंग शॅलो ब्रेथ, ऍज वी प्रोग्रेस विथ एज, तर डेप्थ कमी कमी होत जाते आणि म्हणून दा बरोबरची अलाइनमेंट पण आपली कमी कमी होत जाते. आणि त्यांनी एक्सपिरियन्स केलेला नाहीये पण तो चाइल्ड लाईक आहे म्हणून त्याला जणू काही सगळंच माहिती आहे, आणि म्हणून तो हार्मनीमध्ये आहे. हा वर्ड खूप छान सुंदर प्रकाराने इथे वापरला गेलेला आहे. आणि हार्मोनियस राहणं, आपण अलाइनमेंट मध्ये राहणं हे आपल्या शांतीसाठी, आपल्या इनर पीस साठी खूप जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून विदाउट दाव एनर्जी, त्या परमात्म्याची आठवण न करता, त्या एनर्जीमध्ये न राहता जेव्हा आपण ग्रो करतो तेव्हा ती थोड्याच वेळात विरून जाते ती आपली ग्रोथ. आपण परत मूळ पदावर येऊन जातो, आपण परत डिस्टर्ब राहायला लागतो. हे सगळं आपल्या बरोबर होतं, आपण हे रोजच्या जीवनात बघतो. हे दाव नाहीये. ही अशी इम्प्रपोर्शनेट ग्रोथ जी आहे ती दावच्या अलाइनमेंट मध्ये नाहीये. आणि म्हणूनच असं म्हटलंय की जेव्हा पण आपण अशी ग्रोथ घ्यायचा प्रयत्न करतो तेव्हा ती स्टेबल नसते. आणि मग म्हणूनच प्रत्येक मनुष्य प्राणी आजकाल असं म्हणतो की आपल्याला स्टेबिलिटी नाहीये, मला फार स्ट्रेस आहे, मी डिस्ट्रेस मध्ये आहे. वाय? बिकॉज वी हॅव गॉन फार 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 अवे फ्रॉम द दाव एनर्जी. येस रश्मी.
सो मंजुषा, ह्याच्यावर आपण प्रॅक्टिस कशी करायचं जर बघायचं असेल तर मी एक एक लाईन मध्ये एक एक प्रॅक्टिस लिहिलेली आहे. सो शुड वी बिगिन? Yeah, please do that so that we can have practices for all the 6 verses and आपल्याला हे कळेल की नेमकं करायचं काय आता, कारण हे सगळं तर आपण मतं मांडली. आता तू आम्हाला सांग की नेमकं करायचं काय बरं, कसं त्या दा एनर्जी मध्ये जायचं. सो व्हॉट आय सॉ इन 50 to 55 मध्ये की फर्स्ट वर्स मध्ये आपण बघितलं की वर्थ इज नॉट डिसाइडेड आपल्या what we possess, but the worth comes from inside, आणि inside is without condition. कारण आपण कंडिशन मध्ये राहतो तेव्हा कुठली पण कंडिशन असेल तर कंडिशन म्हणजे काय, वी कम्पेअर की ही रात्र आहे मग दिवस येतो, हा टॉल आहे म्हणून हा शॉर्ट आहे, हा अगली आहे म्हणून तो ब्युटिफुल आहे. सो विदाउट कम्पॅरिझन देर इज नो एक्झिस्टन्स. सो त्याच्यातनं बाहेर यायचंय. सो आय एम वर्दी विदाउट कंडिशन. तर हे जर आपल्याला करायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला आतमध्ये बघावं लागेल आणि आपल्याला बघावं लागेल की व्हॉट आर थिंग्स विच आय एम फिलिंग अनप्लेझंट अबाउट, आणि अक्नॉलेज दोज. आणि फक्त अक्नॉलेज करून लेट्स नॉट रिॲक्ट, आणि वी कॅन चेंज अवर रिॲक्शन ओनली बाय अक्नॉलेजिंग. सो फर्स्ट इज आय एम वर्दी विदाउट कंडिशन. अक्नॉलेज व्हॉट आर सम ऑफ द थिंग्स विच वी आर नॉट फिलिंग हॅपी अबाउट. नंबर 2, 51, त्याच्यामध्ये हिडन व्हर्च्यू हा वर्ड मला खूप आवडला. की हिडन व्हर्च्यू जे आहेत की ऍक्ट 100% विदाउट एक्सपेक्टेशन. आणि तिथे 2 शब्द फार इम्पॉर्टंट आहे, अलाव, कारण तिथे एक वर्ड आलेला आहे स्पॉन्टेनियसली. सो बी स्पॉन्टेनियस म्हणजे वी हॅव टू अलाव. आणि वेन वी अलाव वी कॅनॉट, विथ एक्सपेक्टेशन वी कॅनॉट अलाव, आणि वी कॅनॉट बी स्पॉन्टेनियस. Because when the expectation comes, there is a restriction. So act 100% without expectation, and remember 2 words is allow and be spontaneous. Number 3, 52. 52 मध्ये कनेक्शन म्हटलंय, आणि म्हटलं आहे इटर्नल लाईट. सो इटर्नल लाईट इज द सोर्स. सो प्रॅक्टिस युअर कनेक्शन विथ द हायर सेल्फ. आणि व्हॉट एव्हर युअर इष्टदेवता आहे, तुम्हाला झाडं आवडत असतील, पक्षी आवडत असतील, फुलं आवडत असतील, ॲनिमल आवडत असतील, तुमचं जे काही इटर्नल कनेक्शन आहे ज्या हायर सेल्फ बरोबर, वेअर यू फील इन पीस. सो स्टार्ट प्रॅक्टिसिंग दॅट. नंबर 53 इज अ कम्पॅशनेट प्रॅक्टिस. आणि डोंट बी पॉम्पस, म्हणजे ट्रीट द पर्सन विथ द लॉट ऑफ मटेरियल थिंग्स अँड बेगर इन अ सेम लाईट. डू नॉट कम्पेअर देम बिकॉज की ह्याच्याकडे लुई वटांची पर्स आहे, ह्याच्याकडे टेस्ला आहे, सो ही इज बिगर. आणि बेगर बिकॉज यू नेवर नो व्हॉट यू आर गेटिंग बाय लुकिंग एट दॅट, बिकॉज एव्हरीथिंग इज टीचिंग अस. सो treat everybody with the same respect without taking, and send blessings and offer help in any way you can, not necessarily material, but you can send blessings, you can give a card, you can silent prayer, whatever compassionate practice. Number 54, look inside. Look inside is see things as they are, not from our condition how you want them to be. And that will cultivate our insight, because many times we look at things and when we have expectation, they are already we have a map in our head about the how things should turn out, kiva how the person should react to me, or how I should be received by somebody. And when that doesn't happen, then we feel unhappy and we think it's either fault with us or we have anger towards somebody else. And then we miss the point to look at things as they are. So we can practice that, and it is a very hard practice to do it, but eventually we'll be able to do it if you keep seeing that how can I help here, or what did I learn from here, instead of saying that somebody else treated me this way. So, and number 55, तो एक वर्ड तिकडे मला खूप आवडला, नो द चेंजलेस. सो अगेन नो द चेंजलेस इज युअर कनेक्शन विथ द इटर्नल लाईट.
When we are practicing in number 52, our connection with the eternal light, our higher self, what we focus on, that's what we become. So focus on something every day where you aspire to become that. So it can be Vishnu, it can be Ganpati, it can be Devi, it can be whatever. Our heart has an image of what we want to become. So we can do that. And all this is done, if you are doing it correctly, how would you know? You will feel enthusiastic. You will feel a lot of energy, because enthusiastic is entheos, the God within. Because you have the connection, you will never feel alone. You will think that somebody is walking with me at all times. You will not feel the you will have the moments of fear, anger, but you will still feel that somebody is holding on to you, and somebody is giving you strength. Somebody is walking with you, guiding you, because there are a lot of words of spontaneous. आणि तिकडे खूपदा ठिकाणी म्हटलेले 53 and 55 is saying what is not Tao. So what is not Tao is very important to know. If you are feeling pompous, if you are getting stuck into those external thing and running after things, you are not at peace. You are running after, तू म्हणाली मगाशी तसं की we are running, those 30% of people are running, just trying to meet the end. So very struggling. You feel struggle versus you feel peace. So enthusiastic and peaceful you will feel inside, and then you will do action without expectation. So you're not going to have a remorse feeling. You will see that, okay, I got this feedback, so next time I can do better. And that is, you will feel allowance, and you will be spontaneous in your action. You won't be very calculative or feeling that oh, if I don't get success, I should, म्हणजे very cautiously आपण म्हणतो, lot of planning, lot of caution, but in that you lose the spontaneity. True. Yeah. So all those practices we can do, and remember our words. Go in harmony. Yeah. Correct. Great. Yeah. So I think now sir can add, and we will end right here. You have anything to add? No. Perfect. Okay, sure. Thank you, Manjusha ताई. Thank you, रश्मी ताई. खूपच जबरदस्त. मला वाटतं आज तुम्ही या सगळ्या 5 वर्सेस एकत्र घेण्याचं पण काहीतरी मोठं कारण आहे, कारण ते एवढ्या सगळ्या एकमेकांशी रिलेटेड आहेत ना, की खूप जबरदस्त इन्साइट्स या सगळ्यामधनं येत आहेत. ओके, सो एव्हरीबडी जस्ट टाईप PTY रश्मीताई, PTY मंजुषाताई. दर रविवारी येऊन खूप जबरदस्त इन्साइट्स ते आपल्याला देतात. आणि मला तुम्हाला सांगायचं की आता इकडनं हे पुस्तक संपेपर्यंत दर रविवारी मंजुषाताई आणि रश्मीताई येणार आहेत, आणि त्या अशा 4-4, 5-5 वर्सेस प्रेझेंट करणार आहेत, सो दॅट वी विल कम्प्लीट दिस बुक. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, सो पहिली जी वर्स होती, वर्स नंबर 50, त्याच्यामध्ये त्या 10% लोकांबद्दल बोललं गेलं की ज्यांना माहिती आहे त्या आयुष्यात कुठे चाललंय. आणि मला 2च गोष्टी तिकडे जाणवल्या, की पहिलं म्हणजे these people are not attached to their body and these people are not attached to their mind. Okay, म्हणजे I am not the body and I am not this mind. ही जी फिलिंग आहे ना, ती खूप जबरदस्त क्लिअरली त्यांच्याकडे आहे. आणि जेव्हा ती ही अटॅचमेंट सोडतात आणि तो जो आतमध्ये आत्मा आहे त्याच्याशी अलाइन होऊन वागायला लागतात, तेव्हा खूप जबरदस्त रिझल्ट ते प्रोड्यूस करतात. पण कधीही ते रिझल्ट मी स्वतः आणलेत अशाबद्दल ते म्हणत नाहीत. ते प्रोड्यूस बट दे नेव्हर पजेस. ओके, रामकृष्ण अर्पण वस्तू, सगळं अर्पण करून पुढे जात असतात ते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. 52 वर्स जी आपण बघितली ना, जिकडे आपण जेव्हा आतमध्ये जात राहतो, आपण जेव्हा स्वतःच्या आतमध्ये डोकावून बघतो, त्यावेळी अगेन माझी बऱ्याच वेळा सांगितलेली ही आवडती गोष्ट आहे, आणि बुद्ध हसला. गौतम बुद्ध जेव्हा अंतर्चक्षुने स्वतःकडे बघायला लागले, तेव्हा त्यांना पहिला आपली
बाहेरनं शरीर दिसलं, मग आतमध्ये त्यांना वेगवेगळे ऑर्गन दिसायला लागले, मग त्यांना हार्ट दिसलं, मग त्या हार्टच्या आतमध्ये गेले, मग तिकडे त्यांना वेगवेगळे व्हेंट्रिकल्स दिसले, आर्टरीज दिसल्या, आणि त्याच्यात जसे ते आतमध्ये जात गेले तसे त्यांना आपल्या सेल्स दिसायला लागल्या, सेलमध्ये त्यांना सेल वॉल दिसली, सेल वॉलच्या आत गेले ते, तिकडे त्यांना मॉलिक्युल्स दिसले, मॉलिक्युल्सच्या आतमध्ये त्यांना ऍटम्स दिसले, ऍटम्सच्या आतमध्ये त्यांना इलेक्ट्रॉन, प्रोटॉन्स, न्यूट्रॉन्स दिसले. त्याच्या आतमध्ये जेव्हा ते गेले तेव्हा त्यांना दिसलं की इकडे काहीच नाहीये, इट इज ओनली प्युअर सोर्स ऑफ एनर्जी. आणि मग ते हसायला लागले की आपण हे सगळं ज्याच्याकडे बघून जगतोय त्याला कशाला अर्थच नाहीये, ओके, इथे काहीच नाहीये, आणि ह्या शरीराला काही अर्थ नाही, ह्या मनाला काही अर्थ नाही, आणि त्या एनर्जीला ज्यावेळी तुम्ही समजून घ्याल तेव्हा तुमचं आयुष्य बदलायला लागेल. दुसरं खूप महत्वाचं जे इथे सांगितलं गेलं फ्लेक्झिबिलिटी बद्दल आणि बिईंग इगोलेस, ते देखील खूप महत्वाचं आहे. मला वाटतं जे लहान असतं ते लवचिक असतं, आणि जे मोठं होत जातं ते हार्ड होत जातं, ते वाकायला तयार नसतं, आणि मग निसर्ग त्याला एलिमिनेट करतो. म्हणून नेहमी नवीन लहान मुलं जन्माला घातली जातात, आणि म्हातारी माणसं या जगातनं बाहेर फेकली जातात, मृत्यू त्यांना घेऊन जातो. आणि खूप सुंदर ना, मी ओशोला ऐकत होतो, त्यांनी खूप सुंदर उदाहरण दिलं. म्हणतो की तुम्ही नदीकडे गेलात आणि बाजूने नदी वाहते आणि तुम्ही अगदी ताठ उभे राहिलात ना, तर त्या नदीतनं पाणी तुम्ही नाही पिऊ शकत. आधी तुम्हाला वाकायला लागतं त्याच्यासाठी. वाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या हाताची ओंजळ बनवायला लागते, त्या ओंजळीत पाणी हातात घ्यायला लागतं, आणि मग तो हात तुमच्या तोंडाजवळ आणायला लागतो, आणि मग ते पाणी पिण्याचा प्रयत्न करायला लागतो. आणि हे सगळं होऊ शकतं ज्यावेळी तुम्ही वाकायला तयार असता, बदलायला तयार असता. आणि जेवढं आपण हे समजून घेत जाऊ ना, तशा गोष्टी बदलत जातात. आणि नॅचरली ना, जसं आपण मेडिटेशन जास्त करत जातो तेव्हा आपल्या लक्षात येतं की ह्या युनिव्हर्सचा एवढा नॅचरल फ्लो, नैसर्गिक फ्लो चाललाय, त्या फ्लोला उगाच आपण चॅलेंज करणं, क्वेश्चन करणं हे बंद केलं पाहिजे. हा श्रीमंत का, हा गरीब का, हे असं का, ते तसं का, हे सगळे प्रश्न कुठेतरी आपण विचारणं बंद केलं पाहिजे. प्रत्येक जण हा आपल्या स्वतःच्या स्पिरिच्युअल जर्नीवर आहे, आणि आपण एकच गोष्ट त्यांना म्हटलं पाहिजे, जो जे वांछील तो ते लाल हो. ओके, ज्याला जे हवंय ते त्याला मिळावं, आणि तो त्या मार्गाने चालत जावा, कारण अल्टिमेटली त्याला जिथे पोहोचायचंय तो ह्याच मार्गातनं जाणार आहे. ईश्वराने त्याच्यासाठी हाच मार्ग निवडलेला आहे, डावनी त्याच्यासाठी तोच मार्ग निवडलेला आहे. आपण नशिबवान आहोत की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळतायत, आणि जर त्या आपल्या वाट्याला येत असतील तर आपण त्या समजून घेऊन त्याचं पालन करायला पाहिजे, असं मला डेफिनेटली वाटतं. ओके, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. 54th वर्स जी होती ती मला असं वाटतं की अहम ब्रह्मास्मी बद्दल बोलते. म्हणजे मंजुषा त्यांनी खूप सुंदर म्हणलं, पिंडी ते ब्रह्मांडी. सो एक पेशी ही देखील परिपूर्ण असते, एक ऑर्गन परिपूर्ण असतं, एक मनुष्य परिपूर्ण असतो, 4 मित्र असतील तरी ती देखील एक परिपूर्ण सिस्टीम असते, एक कुटुंब परिपूर्ण असतं, एक समाज परिपूर्ण असतो, एक देश परिपूर्ण असतो, जग परिपूर्ण आहे, आणि वर्ल्ड किंवा युनिव्हर्स देखील परिपूर्ण आहे. त्यामुळे आपल्याला त्याची परिपूर्णता कळली पाहिजे. आपण देखील परिपूर्ण आहोत. आपल्याला ह्या क्षणी ज्या ज्या गोष्टीची गरज आहे ती प्रत्येक गोष्ट ईश्वराने आपल्याला दिलेली आहे. फक्त तिला आपल्याला समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि प्रत्येक जण ना, म्हणजे आपण आपण ज्या सवयी बनवतो त्या सगळ्यांचं सम टोटल आपण असतो. मग व्यक्ती पण तशीच बनते, एखादा ग्रुप पण तसाच बनतो, समाज पण तसाच बनतो. आणि आपण एवढे वेगवेगळे समाज बघितले, वेगवेगळे धर्म बघितले की आपल्याला ते लक्षात येतं की सगळेजण परिपूर्ण आहेत, आणि त्याच मार्गाने ते पुढे जाणार आहेत. ओके, 55th वर्स मध्ये आपण आत्म्याबद्दल बोललो. ओके, की ज्याला कोणीच माडू शकत नाही. ओके, आणि मला नैनम छिंदंती शस्त्र आणि नैनम दहती पावक ती लाईन आठवली, की कुठलीही गोष्ट ह्या सगळ्याला नष्ट करू शकत नाही, आणि तो अविरत शाश्वत आहे, तो नेहमी आहे तिकडे, आणि तो फ्लो होतोय. त्या फ्लोला क्वेश्चन न करता त्या फ्लो बद्दल फ्लो होत राहणं हे खूप महत्वाचं आहे, असं मला वाटतं. ओके, सो आपण कम्पॅरिझन स्टॉप केल्या पाहिजेत. ओके, आपण एक्नॉलेज करून स्वतःला ऍक्सेप्ट केलं पाहिजे, सातत्याने सेल्फ इंट्रोस्पेक्शन करून त्यातनं आपल्या ज्या गोष्टी कळल्या त्या कळल्या पाहिजे. ओके, रश्मिताई पुन्हा दोनदा हिडन व्हर्च्यू बद्दल बोलल्या. ओके, सो 100% ऍक्सेप्टन्स मध्ये आपण जेव्हा वागायला लागतो ना, तेव्हा आपण गोष्टी आपल्या बरोबर घडायला देतो, आणि आपण जेव्हा घडायला देतो ना, ते आयुष्य खूप वेगळं होतं. आणि मी बऱ्याच वेळा तुम्हाला माझा अनुभव सांगितलाय की जेव्हा पण मी 3:30 पावणे 4ला उठून मेडिटेशन करतो, तेव्हा दिवसभरात मी कोणत्या कोणत्या महत्वाच्या गोष्टी करायला पाहिजे ह्याचं गायडन्स मला तेव्हाच दिलं जातं, आणि मी जेव्हा जेव्हा त्याला फॉलो करतो आयुष्य खूप वेगळ्या लेवलला जातं. ओके, आपल्या सगळ्यांमध्ये ती इटर्नल लाईट आहे, तिचा आपण ऍक्सेप्टन्स केला पाहिजे. आणि
कंपॅरिझन कम्प्लिटली बंद केली पाहिजे. ओके, आपण कोणाशीही स्वतःला कम्पेअर नाही केलं पाहिजे. ट्रीट एव्हरीबडी इक्वली, प्रत्येकाला आपण इक्वली आपल्याला ट्रीट करता आलं पाहिजे. ओके, ते त्यांच्या जर्नीवर आहेत, त्या जर्नीमधनं त्यांना जाऊ दे. ओके, ते तसेच पुढे जात राहतील. ओके, आपण कुठेतरी ना ऍक्सेप्टन्सला कमी पडतो, तर तो ऍक्सेप्टन्स आपल्याला वाढवला पाहिजे. आणि शेवटला जे रश्मीताई म्हणाल्या, मंजुषाताई देखील म्हणाल्या, की तुम्ही ज्याच्यावर फोकस करताना तेच तुम्ही बनत राहता. आणि मला वाटतं आपण फ्लाइट टू सक्सेस मध्ये हा एक्सरसाइज केलेला, की आधी आपला आय एम लिहूया, की नक्की मला काय बनायचंय. ओके, आणि मी पण त्यावेळी तुम्हाला 40-50 व्हर्च्यूज सांगितलेल्या, जे आपल्याला बनायचंय. आय एम कॉन्फिडंट, आय एम फ्लेक्झिबल, आय एम एन्थुझियास्टिक, आय एम हेल्दी. तुम्ही ते बनायला लागाल असं मला वाटतं. मला वाटतं खूपच जबरदस्त वर्ष ही होती आणि ह्यातनं खूप भन्नाट इन्साइट्स आपल्या सगळ्यांना मिळाल्यात. त्याचा आपण वापर करू आणि पुढे घेऊन जाऊ. आज ऑलरेडी ह्या दोघी साधारणतः 27-28 मिनिटं बोललेल्या, त्यामुळे मी फार जास्त याच्यावर बोलत नाही. पण डेफिनेटली मला जे पोहोचवायचंय त्याच्यातनं इथे पोहोचलं असेल. पुन्हा एकदा रश्मीताई, मंजुषाताई, डीप ग्रॅटिट्यूड टू बोथ ऑफ यू. मला कधीही वाटलं नव्हतं की तावते जर्नीची ही जर्नी एवढ्या सुंदर रीतीने आपण चालू ठेवू. तुमच्या दोघीची जी कमिटमेंट आहे ती खूप जबरदस्त आहे. सो एव्हरीबडी प्लीज से थँक्यू रश्मीताई, थँक्यू मंजुषाताई, MPTY. थँक्यू.